गेले काही दिवस आपण बघतोय कोकणामध्ये बदलत्या हवामानाचा फटका शेतकऱ्यांसोबतच बागायतदारांना आणि त्याच पद्धतीने आता पर्यटन व्यवसायाला सुद्धा बसलेला पाहायला मिळतोय. सध्या आपण आहोत रत्नागिरी इथल्या दापोली कर्दे मुरुड या समुद्र किनाऱ्यावरती आहोत. ही दृश्य आपण बघतोय. सलग 3 दिवस सुट्या पडलेल्या होत्या आणि आजचा हा शेवटचा रविवार आहे. या रविवारी सुद्धा ज्या पद्धतीने गर्दी आपल्याला बघायला मिळाली पाहिजे होती तेवढी मिळत नाही आहे. पर्यटकांची संख्या आहे ती कमी झालेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे गेले काही दिवस पडलेला अवकाळी पाऊस आणि बदलतं वातावरण, याच्यामुळे जे लांबून पर्यटक येतात त्यांची हिरामोड झालेली आहे. आता सध्याची दृश्य आहेत या पर्यटकांची. पर्यटक या समुद्रकिनाऱ्यावरती गजबजलेले काही प्रमाणात दिसत आहेत, पण ज्या पद्धतीने दरवेळेला रविवार असू दे किंवा सुट्टीचा दिवस असू दे, हा पूर्ण समुद्रकिनारा हा फुल झालेला पाहायला मिळतो, त्या पद्धतीने आज आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आपल्यासोबत याच समुद्रकिनाऱ्यावरती वॉटर स्पोर्ट चालवणारे व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काय सांगाल यावेळेस या पर्यटन व्यवसायाला काय फटका बसतोय? कसं कोरोनातून सावरल्यानंतर पर्यटन व्यवसाय सुरू झाला. दापोलीतील मुरुड किनाऱ्यावरती वॉटर स्पोर्ट्स व्यवसाय हा गेले 13-14 वर्ष मोठ्या जोरात सुरू आहे. अनेक ॲक्टिव्हिटीज इथे जेटस्की राईड आहे, बनाना राईड आहे, बंपर राईड आहे, स्लीपर राईड आहे, पॅरासेलिंग होतं इथे समुद्रातील. परंतु कोरोनानंतर आत्ता कुठेतरी सावरायला सुरुवात झाली होती, पर्यटन व्यवसायाला सुरुवात झाली होती, पर्यटनांचा ओघ वाढत होता. पण त्यात हा जो अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, खरं तर पावसाळा संपलेला आहे, पण आता झालं आहे असं की 6 महिने उन्हाळा आणि 6 महिने पावसाळा, जवळजवळ जून नंतर आता 6 महिने झाले पाऊस पडतोच आहे. आणि आजही अशी बातमी आहे की 29 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. आज सकाळी तर वादळ सदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती, सगळ्या ॲक्टिव्हिटी बंद करण्याची वेळ आली होती. म्हणजे या सगळ्याचा फटका इथल्या या वॉटरस्पोर्ट व्यवसायाला बसलेला आहे, पर्यटन व्यवसायाला बसलेला आहे. पर्यटक येत आहेत, पण हे असं सगळं वातावरण बघितल्यानंतर कुठेतरी त्यांच्याही मनामध्ये भीती निर्माण होते. कारण याआधी जी मोठी वादळं गेली, निसर्ग चक्रीवादळ असेल किंवा ओकी असेल किंवा त्यानंतर गेलेलं आत्ताचं अलीकडेच गेलेलं जे वादळ होतं, या सगळ्या वादळांचा परिणाम पर्यटकांनी बघितलेला आहे. त्यामुळे आजही तशी परिस्थिती किंवा आत्ता सध्या तशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पर्यटक घाबरत आहेत आणि लवकर इथून काढता पाय घेत आहेत. त्यामुळे इथे आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाही आहे. खरं तर हा विकेंड फार मोठा होता, शुक्रवारपासून रजा होत्या, सुट्ट्या होत्या आणि भरपूर गर्दी इथे असायला पाहिजे होती. परंतु आज ही तुरळक गर्दी आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं बदललेलं जे पर्यावरण आहे त्याचाच फटका या इथल्या पर्यटनाला बसलेला आहे आणि व्यवसायाला बसलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय दापोलीतल्या कर्दे समुद्रकिनाऱ्याची ही दृश्य होती आणि मुरुड समुद्रकिनाऱ्याची होती. आणि इथे जे व्यावसायिक, त्यांचं असं म्हणणं आहे की परतीच्या पावसाचा फटका आहे हा केवळ शेतकरी असेल, बागायतदार असेल, त्यांनाही बसलेला आहे. त्याच पद्धतीने या समुद्रकिनाऱ्यावरती जे पर्यटन व्यवसाय आहेत त्यांनासुद्धा बसलेला आहे. पर्यटकांची संख्या इथे येणाऱ्यांची ती कमी झालेली आहे. रवींद्र कोकाडे, ABP माझा, रत्नागिरी, दापोली. ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.